MH07 ऑटोमोबाईल्स। आमच्याकडे सर्व प्रकारची टू व्हीलर्स रिपेअर्स आणि सर्व्हिसिंग करून मिळेल। आमचा पत्ता ओमकार डिलक्स समोर, उद्यमनगर, कुडाळ। संपर्क 84 12 93 71 65। मागील 4 ते 5 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय। आज दिनांक 9 जुलै 2022 रोजी सकाळी कुडाळ तालुक्यातील कुंदे परबवाडी पूल पाण्याखाली गेल्यानं कुंदे, कुसबे, पोखरण, आंबरड या गावांचा संपर्क तुटला होता। कुंदे परबवाडी पुलाची उंची कमी असल्यानं पूल पाण्याखाली जातो। पुलाची उंची वाढवण्याची मागणी बरेच दिवस ग्रामस्थांकडून केली जाते, मात्र याची दखल न घेतल्यामुळे आता ग्रामस्थांना नैसर्गिक आपत्तीला सामोरं जावं लागतंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।